प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. आज भाजप वैभववाडी तालुका महिला मोर्चाच्या वतीने आम्ही विनायक राऊत माजी खासदार आणि आजी आमदार हे नगरसेवक आहेत गीतेश राऊत यांच्यावर एक निषेध करतोय त्यांच्या कृतीचा. कारण एका महिलेचा त्यांनी जो छळ, मानसिक छळ, शारीरिक छळ केलाय त्याच्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतोय. विनायक राऊत हे माजी खासदार आहेत. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने त्यांना 2 वेळा खासदार केले. आज खरं म्हणजे त्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अपमान केलाय. कारण ही सिंधुदुर्ग भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावलाने पावन झालेली आहे. आणि अशा या सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्यांनी आपल्या कृतीने काळीमा फासल्याचं दिसतंय. कारण काय तर आज सुनेला त्यांनी जी वागणूक देत आहेत ही वागणूक पूर्णपणे एवढी म्हणजे आपल्याकडे तर सिंधुदुर्गात मुलीला सून अशी मानतच नाही. आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागवतो आणि त्यांना त्याची वागणूक दिली जाते. आणि आज त्यांनी जी वागणूक आपल्या सुनेला देत आहेत त्याचा आम्ही तर सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करतोय. कारण सिंधुदुर्गात हुंडाबळी किंवा इतर हे विषय, महिलांवर अत्याचार तुम्हाला बघितलात तर कुठल्याही महाराष्ट्रात असं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखं कुठला जिल्हाच नाही आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात कधीही एवढे असे छळवणुकीचे प्रकार, हुंडाबळी वगैरे असे झालेच नाहीत. आणि आज शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आज 2 वेळा जे खासदार म्हणून निवडून गेले अशा माणसाच्या घरात आज महिलेवर अत्याचार होतोय. आज त्यांनी जो आम्ही ज्यावेळी आम्हाला कळलं की त्यांच्या सुनेने पोलीस ठाण्यात जेव्हा तक्रार दाखल केली त्यावेळी त्या म्हणजे खूप बुवाबाजी, म्हणजे हा आता असं म्हणायला हरकत नाही की हा कोकणचा खरात म्हणून म्हणायला हरकतच नाही. जी मागे जो खरात म्हणून एक प्रकरण झालं त्याप्रमाणे हेही त्याच प्रकारचे आहेत. बुवाबाजी, जादूटोणे हे प्रकार करून मुलीला, जर तुमचा मुलातच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्या बुवाबाजी करून हे करून काही मुलं वगैरे होण्याचे प्रकार असतात काय? हे यांना एवढं स्वतः हे लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांना कळत नाही. आज हा जो मानसिक छळ चालवलाय. आणि मला सुषमा अंधारेंना एक प्रश्न विचारायचा आहे की त्या हेरवी सूट झालं, काही विषय झाले की त्या बोलतात. आज कुठे आहेत? आज त्या गप्प का आहेत? आज का बोलत नाहीये? आज ह्या विषयावर त्या महिलेच्या बाजून का उभ्या राहत नाहीये? का तर ते शिवसेनेचा तो एक पदाधिकारी आहे म्हणून काय? कारण काय? नाही तर हेरवी जरा काय कुठल्या इतर पक्षांचा काही विषय झाला की त्या लगेच त्यांची बडबड सुरू करतात. आणि आज एवढ्या महिलेवर अत्याचार होतोय, तिच्यावर छळवणूक होते आणि ह्या विषयावर आता त्या बोलत नाही आहेत. असं का? असा हा मला प्रश्न सुषमा अंधारेंना विचारायचा आहे. आता ते त्यांच्या ह्याच्यावर आल्यावर खोटे आरोप, ती बिचारी, तिला जर कोणाचं हे आता एवढं राजकीय पाठिंबा आहे त्यांचा आणि उद्या ते दबाव पण आणू शकतील. आणि आमची तर ही मागणी आहे की निपक्षपणे ह्या प्रकरणाचा तपास करून त्या बिचाऱ्या महिलेला, त्यांच्या सुनेला न्याय द्यावा. कारण ते आता त्यांच्या अंगावर आल्यावर खोटे नाटे आरोप लावणारच की एवढे मागत होती, अशी करत होती. एखादी महिला उगाच आपल्यावर एवढे असे आरोप लावेल का? पैशासाठी विषय असेल तर कशासाठी अशी मला वाटत नाही एखादी महिला एवढं करू शकते. आता मधला पिरियड मध्ये तिला वाटलं असेल कारण राजकीय आहे, त्यांना उगाच त्रास झाला असता काही गोष्टी, असं मला वाटतंय की राजकीय दबावामुळे त्या एवढ्या दिवस गप्प राहिल्या असतील असं मला वाटतं. खरं तर ही घृणास्पद गोष्ट आहे. इकडे आपण भजनी बुवा म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि इकडे तोंडी मुखी म्हणजे राम घ्यायचं आणि काळं कृत्य करायचं. खरं म्हणजे हे भजनी बुवा ह्या संज्ञे म्हणजे नावाला सुद्धा त्यांनी काळीमा फासलाय. तुम्ही जर एक भजनी कलाकार म्हणजे काय असतो, तो देवाचं नामस्मरण करतो, त्या भजनाच्या नावाने लोकांचं एक प्रबोधन होतं त्या ह्याच्यातनं. आणि अशा ह्याचा माणूस असून
तो आज जर सुनेचा छळ करतो तर इतर मला वाटतं इतर महिलांना काय न्याय मिळत असेल आणि ह्यांच्याकडे जर एखादी महिला न्याय मागायला गेली तर काय न्याय मिळणार. त्यांनी ह्याचा अपमानच केलेला आहे. या भजन कला जी कला आहे भजनी कला याचं कलेचा तर त्याने अपमान केलेला आहे. कारण ह्याच्यातून त्यांनी त्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर उगाच आपली भजनं बिजनं ही दाखवण्याची एक त्यांचं हे आहे असं मला वाटतं.